केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पद्मश्री सुधा मूर्ती सिंधुदुर्गात आल्या होत्या। श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ बापर्डे जुहेश्वर देवगड संस्थेला स्वयं अर्थ सहाय्य सरकारी मान्यता मिळाल्यानंतर या प्रशालेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं। या निमित्त पद्मश्री प्राप्त इन्फोसिसचे माजी संचालिका सुधा मूर्ती यांनी बापर्डे या गावी येऊन शाळेतील मुलांशी संवाद साधला। यावेळी सिंधुदुर्गातील रस्त्यांसंदर्भात त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे। इन्फोसिसच्या माजी संचालिका सुधा मूर्ती या सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत। त्यांनी देवगड तालुक्यातील बापर्डे या गावी दुर्गादेवीकडे इंग्लंडमधील जावयाला पंतप्रधान पद मिळाले, त्यासाठी त्यांची कारकीर्द यशस्वी होऊ दे यासाठी गाऱ्हाण घातलं। त्यानंतर श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ बापर्डे जुहेश्वर देवगड संस्थेला स्वयं अर्थसहाय्य सरकारी मान्यता मिळावी यासाठी प्रशालेमध्ये औपचारिक उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला होता। या कार्यक्रमाला इंडियन नेव्हीचे अधिकारी सोनल द्रविड, प्रांताधिकारी वैशाली राजमाने पवार, संस्थेचे मार्गदर्शक सुहास राणे, संस्था अध्यक्ष बाबूराव राणे, माजी अध्यक्ष सुशील राणे, ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते। सिंधुदुर्ग जिल्हा मला नवीन वाटलं नाही का म्हटलं तर आमच्या कर्नाटकामध्ये करावळी म्हटलं, नाहीतर कोकण आहे हे पण तसंच आहे, मंगळूरू, कुंदापुरा, उडुपी ते तसंच आहे, परंतु भाषा वेगळं आहे आणि पीपल आर व्हेरी फाईन अँड लार्ज हार्ट हॉस्पिटॅलिटी। आय एन्जॉयड कोकण फूड ऑफ महाराष्ट्र। आनंद वाटला ना, केव्हा आनंदच वाटतं मला, मुलांशी बोलले तर शिक्षकांशी बोलले तर खूप आनंद वाटतं मला, बिकॉज दे आर नेक्स्ट जनरेशन। आम्ही काय सेटिंग सन, दे आर द रायझिंग सन। काय कष्ट करून निष्ठा येऊन कष्ट करून करिअर करा एवढंच मी सगळ्यांना सांगते। वर्क हार्ड, बी ऑनेस्ट अँड विल पे यू ॲट द एंड, दो इट मे बी लिटल लेट। फूड हॅबिट्स आर सिमिलर बट रोड्स आर बॅड हिअर। आवर रोड्स आर व्हेरी गुड देअर, व्हेरी गुड, दॅट इज द मेन डिफरन्स आय फाउंड। माहीत नाही मला कारण माहीत नाही, परंतु द फॅक्ट इज दॅट आवर रोड्स आर बेटर, गोवाज रोड्स आर बेटर, दो दे आर सी फेसिंग। इकडे मला असं वाटलं। आजच्या या दिवसानिमित्त म्हणजे सुधा मूर्ती ह्या आमच्या हायस्कूलच्या उद्घाटनानिमित्त आलेल्या आहेत आणि हा दिवस म्हणजे आमच्या गावकऱ्यांसाठी आणि आम्ही एक संस्थेचा अध्यक्ष आहे ना, त्यांनी सांगतो की आम्हाला अतिशय आनंददायी आहे। एवढा आनंद आहे की अशी व्यक्ती आमच्या गावी येऊन आम्हाला प्रेरित करते आहे की जिने आपली सर्वस्व आहे हे सामाजिक कार्यामध्ये घालवलेलं आहे, महिलांच्या सबलीकरणासाठी घालवलेलं आहे। त्याचप्रमाणे त्यांनी बऱ्याचशा गोष्टी अशा केल्या आहेत की त्याच्यामुळे भारत सरकारने त्यांना पद्मश्री अवॉर्डसुद्धा दिलेला आहे। ह्या अशी व्यक्ती जर आमच्या गावामध्ये डॉक्टर सुहासराव राणे यांच्या प्रयत्नांनी इथे आलेली आहेत आणि त्यांनी आम्हाला या शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरीव असं सहकार्य केलेलं आहे। त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे आमची शाळा 2011पासून जी कार्यान्वित झाली आणि ती अनऑथराईज आत्तापर्यंत होती आणि आज ह्या मागील वर्षापासून ती ऑथराईज झाली, म्हणजे महाराष्ट्र शासनाने त्याला आम्हाला सरकार मान्यता दिलेली आहे। पण तत्पूर्वी ही शाळा चालवायची कशी आणि शिक्षकांचे पगार वगैरे कसे वळते का, त्या कठीण प्रसंगी आम्हाला डॉक्टर सुधा मूर्ती यांनी मदत केलेली आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आज कार्यकर्ते अतिशय खुश झालो आहोत। आमच्या गावी त्या आल्या, स्वतः गावी आल्या आणि आम्हाला ते मार्गदर्शन करत आहेत। त्या ज्यावेळी पाठीशी आहेत तेव्हा भक्कम आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी असं काही आम्हाला एक प्रेरणा दिली की असं काही त्यांनी आम्हाला एक अनमोल असा ठेवा दिला असं आम्हाला वाटतं। ते ह्यामध्ये ज्या व्यक्ती शिकून गेल्या आहेत का 95% पर्सेंटेज 10वीला मिळालेल्या व्यक्ती आहेत आणि ते 2014 साली आमची पहिली बॅच निघाली, ते सर्व इंजिनिअरिंग आणि ग्रॅज्युएट झालेले आहेत आणि त्या मुंबईमध्ये स्थित मोठमोठ्या कंपन्यांमध्ये कामाला लागले आहेत। असं मोठी एकदमच काय मोठ्या व्यक्ती, कारण का या गावामध्ये जे शैक्षणिक झालं आहे ते अजूनही शिक्षण पुढे चालू आहे त्यांचं,
त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन चालू आहे. सुधाताईंची मदत केली त्याचं स्वरूप सांगू शकाल? सुधाताईंनी आम्हाला सर्वप्रथम म्हणजे ज्यावेळी आम्ही बिल्डिंग बांधत होतो त्यावेळी निधीची कमतरता होती, त्यावेळी डॉक्टर सुहास राणे यांनी त्यांना आमच्या या गावच्या शाळेबद्दल सांगितलं आणि त्याचवेळी त्यांनी 2011 साली आम्हाला 10 लाखाची भरीव अशी मदत केली. त्यामुळे ही बिल्डिंग उभी राहिली आणि त्याचंच मी हे रोपटं जे आम्ही लावलं आहे ते पुढे अशा पद्धतीने चाललं आहे की त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी ॲप्रोच ज्यावेळी झालो आणि आता त्यांनी जे ॲप्रोच आम्हाला हे केलं आहे की आपण ते पाहिलं असेल की त्यांनी एक वर्ल्ड क्लास लायब्ररी इथे व्हावी ह्या उद्दिष्टाने 30 लाख रुपये सँक्शन केलेले आहेत. अच्छा 30 लाखामध्ये 10 लाखाचा हप्ता आमच्याकडे आलासुद्धा आहे. इन्फोसिसची वर्ल्ड क्लास लायब्ररी इथे व्हावी, गोरगरिबांना आणि गावातील दुर्बल घटकांना त्याचा फायदा व्हावा, इथे येऊन त्यांनी पुस्तकं वाचावी असं त्यांचं उद्दिष्ट आहे. तदनंतरही ते तसं करूनही गप्प बसले नाही. त्यावेळी शिक्षकांचे पगार कसे जावेत हे त्यांच्या डोक्यात होतं. मग त्यामुळे कोण होणार करोडपती हा जो कार्यक्रम सोनी टी व्हीचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये त्यांनी सहभागी होऊन जे मिळणारे पैसे म्हणजे 25 लाख रुपये त्यांनी आम्हाला आमच्या शाळेला सुपूर्द केले आणि मिळालेही आम्हाला 25 लाख रुपये आमच्या खात्यात जमा झाले. ते हे 19 जूनला त्यांनी तो कार्यक्रम सादर केला होता, 19 जूनला, आणि ते आम्हाला पैसे मिळाले. अर्थात कसं आहे आणि त्या पलीकडेही जाऊन त्यांनी आणखी एक आम्हाला देणगी देऊ इच्छिली की ह्या जे पुस्तकं विक्रीतून त्यांना जी रॉयल्टी मिळते त्या रॉयल्टीचा काही हिस्सा त्यांनी आम्हाला देऊ केला आमच्या शाळेसाठी आणि तो प्रत्येक वर्षी ते काही अमाऊंट देणार आहेत. म्हणजे आमचं शिक्षकांच्या पगाराचा जो विषय आहे, कारण दरवर्षी 12 लाखाचा खर्च आहे आणि 12 लाखाचा खर्च सर्वसामान्य जे आम्ही संस्था चालवतो त्यांच्याकडून फारच कमी हे आहे, स्तोत्र आहे की गावातील गरीब शेतकरी आहेत त्यांच्याकडून आम्ही फी वगैरे काही घेत नाही, मुलांकडून एकही पैसा फी घेत नाही. उलट आम्ही त्याला गणवेश, ST पासेस किंवा पुस्तकं, नोटबुक्स हे सर्व आम्ही प्रोव्हाइड करून त्यांना शिक्षणाचा स्तर वाढवण्याचा आमच्या गावच्या मुलांचा प्रयत्न. सुधा मूर्ती आपल्या हायस्कूलमध्ये आल्या होत्या. आम्हाला खूप आनंद झाला कारण त्यांनी आमच्या प्रशालेला 25 लाख रुपये देणगी दिलेली आहे. आम्हाला खूप त्यांचा अभिमान आहे. तसेच नौदलाचे कमांडर आले होते, त्यांना काही मी प्रश्न विचारलो. त्यांना मी 12वी कॉमर्स किंवा सायन्स केला तर चालेल का म्हणजे नौदलात प्रवेश होण्यासाठी. तर त्यांनी मला सांगितलं की सायन्स ह्याच्यातूनच आपण नौदलात येऊ शकतो. आज मी एवढंच सांगेन की मला खूप दिवसापासून सुधा मूर्तींना भेटायची इच्छा होती आणि आज तो क्षण माझ्या आयुष्यात आला. हा खूप माझ्यासाठी अनमोल क्षण होता की मी सुधा मूर्तींना भेटले. आज सुवर्ण असा क्षण आला माझ्यासाठी. मी असं त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला म्हणजे त्यांना त्यांच्या कंपनीत काम करत असताना असंख्य ईमेल्सना उत्तरं द्यावी लागतात. एखादा ईमेल्स त्यातला नकारात्मक स्वरूपाचा असू शकतो, तर तुम्ही त्याविषयी त्या संबंधी व्यक्तींना कशा प्रकारे प्रतिक्रिया देता? मी असा प्रश्न त्यांना विचारला होता. त्यावेळी त्यांनी असं आम्हाला हे सांगितलं की मी म्हणजे कोण काय बोलतं ह्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही. कोणाला काय करायचं आहे ते त्यांचं बोलू देत, मी माझं ज्याच्यावर हे तेच. कोकणामधील तळ कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बापार्डे या गावी, देवगड तालुक्यातल्या बापार्डे या गावी सुधा मूर्ती या येथे दाखल झालेल्या आहेत. त्यांनी काल विजयदुर्ग होते, आज ते ह्या बापार्डे गावामध्ये आहेत. त्यांनी यातील विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे. पद्मश्री पुरस्कार मिळाला त्यानंतर त्यांनी येथे जे संवाद साधताना मुलांशी सांगितलेलं आहे की साधेपणाने आपण राहायला आवडतं, काम करायला आवडतं आणि प्रामाणिकपणे जिद्द चिकाटी असेल तर आपला खूपच यश प्राप्त होतं असं देखील सांगितलेलं आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी ते उपस्थित होते. आपण पाहतो आहोत की आता ते पुन्हा पुढील दौऱ्यासाठी निघत आहेत. आपण त्यांच्याशी मगाशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की जिद्द चिकाटी असेल तर नक्कीच आपण यश प्राप्त करू शकतो. हाच त्यांनी ह्या कोकणातील मुलांना साधेपणाने राहा आणि आपण जिद्द चिकाटी घ्या तरच आपलं यश प्राप्त होईल असं देखील सांगितलं. त्यामुळे मुलांनी देखील ह्याच गोष्टीचा अवलंब करावा, आपण अभ्यास करावा, चांगलं शिक्षण घ्यावं, आपल्या गुरुजनांचा मान राखावा हेच त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. उमेश बिकडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली.